नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे या सीरीजमधला 11वा लेक्चर पाहणार आहोत। या अगोदर आपण 10 लेक्चर पूर्ण केलेले आहेत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्या पुढचे 25 क्वेश्चन पूर्ण करणार आहोत विथ डिटेल एक्सप्लेनेशन। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे आणि हा आपला कितवा पार्ट आहे तर हा आपला 11वा पार्ट आहे। टोटल कालच्या लेक्चरपर्यंत म्हणजे लास्ट लेक्चरपर्यंत आपण 10 पार्ट पूर्ण केलेले आहेत आणि त्यामध्ये अराउंड 250 क्वेश्चन आपण पाहिलेले आहेत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्या पुढचे 25 क्वेश्चन म्हणजे टोटल 275 क्वेश्चन प्राकृतिक भूगोलावर पूर्ण करतोय विथ डिटेल एक्सप्लेनेशन। ओके, सो उद्यापासून आपण महाराष्ट्राच्या आर्थिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे ही सीरीज स्टार्ट करणार आहोत। तर आपले झालेले सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही सर्व लेक्चर व्यवस्थित बघून घ्या। तसेच महाराष्ट्र जॉग्रफीवरील लेक्चर सिरीज त्याची प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे आणि ती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे। जर तुम्ही पाहिली नसेल तर तीसुद्धा व्यवस्थित पाहून घ्या। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर क्वेश्चन नंबर आहे 51, फर्स्ट क्वेश्चन आहे या लेक्चरमधला। तर क्वेश्चन नंबर 51 काय आहे, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा व पंचगंगा या नद्यांच्या संगमावर आहेत। तर आपली नदी प्रणाली हा टॉपिक आपण व्यवस्थित घेतलेला, सर्व नद्या पाहिलेल्या डिटेलमध्ये। तर कोणत्या नद्यांच्या कोण संगमावर कोणतं शहर आहे हे सुद्धा आपण अगदी पाहिलेलं आहे। तर इकडे काय आहे, कृष्णा व पंचगंगा या नद्यांच्या संगमावर कोणते आहे तर ते आहे नरसोबाची वाडी हे शहर आहे। ओके, कृष्णा व पंचगंगा नरसोबाची वाडी। क्वेश्चन नंबर 52 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तळी आहेत असं विचारलेलं आहे। तर याचा आन्सर काय येणार आहे, तुम्हाला 4 ऑप्शन दिसत आहेत, भंडारा, चंद्रपूर, नागपूर आणि कोल्हापूर। तर याचा आन्सर काय, आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 म्हणजेच महाराष्ट्रातील भंडारा या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तळी आहेत। ओके, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तळी आहेत तर भंडारा या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तळी आहेत। तर क्वेश्चन नंबर 53 आहे, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी वेगळी करतात। इम्पॉर्टंट आहे, आपल्या महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पर्वतरांगा आपण लेक्चर बनवलेला आहे तो पाहून घ्या तुम्ही, तुम्हाला याचा आन्सर मिळेल। तर काय आहे तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगा गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी वेगळी करतात। त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 54, मुंबई व नांदेड ही शहरे जवळपास एकाच अक्षवृत्तावर असून सुद्धा मुंबईचे तापमान हे नांदेडपेक्षा कमी आहे का। ओके, का विचारलेलं आहे तुम्हाला, आपल्या मुंबई शहराचे तापमान नांदेडपेक्षा कमी आहे आणि हे दोन्ही शहरे जवळपास एकाच अक्षवृत्तावर आहेत। तर 4 कारणे दिलेली आहेत। एक तर मुंबई हे बंदर आहे, मुंबई हे सागर किनाऱ्याजवळ आहे, वरीलपैकी कोणतेही नाही व वरील 1 व 2। तर याचा आन्सर काय येणार आहे तर मुंबई हे बंदर आहेच आणि मुंबई सागर किनाऱ्याजवळ सुद्धा आहे। ठीक आहे, तर याचा आन्सर काय येणार आहे, आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 म्हणजे वरीलपैकी दोन्ही 1 व 2 ही त्याची कारणे आहेत। मुंबईचे तापमान हे नांदेडपेक्षा कमी आहे। त्यानंतर पुढचा पाहूया आपण, क्वेश्चन नंबर 55 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उन्हाळी पर्जन्याची सर्वाधिक नोंद झालेली आहे। उन्हाळी म्हणजे मार्च ते मे मध्ये पर्जन्याची सर्वाधिक नोंद झालेली आहे। तर कुठे तर 4 ऑप्शन आहेत, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि ठाणे। तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 कोल्हापूर। ओके, कोल्हापूरमध्ये कुठे तर महाराष्ट्रात उन्हाळ्यात सर्वात जास्त पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज व चंदगड हे 2 तालुके लक्षात ठेवा, एक तर आहे चंदगड आणि दुसरा कोणता आहे गडहिंग्लज। ओके, हे कुठले तालुके आहेत तर हे आहेत कोल्हापूरमधले तालुके आहेत आणि या 2 तालुक्याच्या काही भागामध्ये आपल्याला 10 सेंटीमीटर ते 12.5 सेंटीमीटर दरम्यान पाऊस आढळलेला आहे। कुठला 10 ते 12.5 आणि कधी तर उन्हाळ्यामध्ये। ओके, लक्षात ठेवा कोणत्या जिल्ह्यामध्ये तर कोल्हापूरमध्ये आणि पर्टिक्युलर तालुके कोणते आहेत तर कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज व चंदगड तालुक्याचा काही भाग। क्लिअर, आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया। क्वेश्चन नंबर 56 आहे, खालीलपैकी कोणत्या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद होते। कोणत्या केंद्रावर विचारलेला आहे, हर्णे, वेंगुर्ला, ठाणे की रत्नागिरी। तर खालीलपैकी वेंगुर्ला या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद होते। वेंगुर्ला लक्षात ठेवा, वेंगुर्ला या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद होते। पुढचा क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर 57 आहे, महाराष्ट्रातील कमी पावसाचा जिल्हा कोणता।
कमी पावसाचं विचारलेले 4 ऑप्शन आहेत, नाशिक, चंद्रपूर, पुणे आणि यापैकी नाही. तर क्वेश्चन नंबर 57चा आन्सर काय आहे, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, यापैकी नाही. ओके, नाशिक, चंद्रपूर आणि पुणे ह्यापैकी नाही. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की महाराष्ट्रातील कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे मग, तर त्याचा आन्सर आहे महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडणारा पट्टा हा सातारा जिल्ह्यात आहे. ओके, कुठला, तर जिल्हा लक्षात ठेवा, सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये. आणि 2 लक्षात ठेवायचे तुम्हाला, त्यातला परिसर कोणता आहे, तर दहिवडी व म्हसवडचा परिसर. ओके, दहिवडी व म्हसवडचा परिसर, त्यामध्ये अवघे 29 ते 30 सेंटीमीटरचा पाऊस पडतो. 29 ते 30 सेंटीमीटर. तर सर्वात कमी कुठे, सातारामध्ये. तर सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो, तर या काळातील सर्वात जास्त पावसाची नोंद कुठे आहे, तर ती आहे आंबोलीला आणि ती आहे 707 सेंटीमीटर. ओके, सर्वात जास्त आंबोली आणि ती किती आहे, 707 सेंटीमीटर. आणि सर्वात कमी कुठे, तर तो आहे दहिवडी व म्हसवडचा परिसर, आणि कोणता, तर सातारा जिल्ह्यामध्ये. क्लिअर, लक्षात राहिलं मित्रांनो तुमच्या. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्राला कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस मिळतो, महाराष्ट्राला कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस मिळतो, तर तुम्हाला 4 ऑप्शन दिसत आहेत, मान्सून वारे, प्रति व्यापारी वारे की स्थानिक वारे. तर आन्सर सर्वांना माहिती आहे, तर महाराष्ट्राला मान्सून वाऱ्यांपासून जास्त पाऊस मिळतो. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कोकणचे हवामान डॅश डॅश प्रकारचे आहे, कोरडे, विषम, सम की थंड. तर कोकणचे हवामान कसे आहे, तर कोकणचे हवामान सम असते. कोकणचे हवामान सम असते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 60 काय आहे, नैऋत्य मान्सून कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो, आवर्त, आरोह, प्रतिरोध की मान्सून पूर्व. हे सुद्धा आपण पाहिलेलं आपल्या लेक्चरमध्ये. तर नैऋत्य मान्सून कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. लक्षात ठेवा, प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. आणि कोकणचे हवामान कसे आहे, तर ते सम असते. ओके, आणि कोणत्या वाऱ्यांपासून जास्त पाऊस मिळतो, तर ते आहे मान्सून वारे. क्लिअर. आता आपण क्वेश्चन नंबर 61 पाहूया. महाराष्ट्रात कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो. ओके, इकडे आपल्याला काय विचारलेलं आहे, विभाग विचारलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोकण, ओके, कोकण या विभागामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो. क्लिअर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 62 काय आहे, दिलेल्या महाराष्ट्राच्या नकाशात गडद प्रदेश GT त्रिवारसांच्या मतानुसार खालीलपैकी कोणता हवामान विभाग दर्शवतो. ओके, AM, BS, AW आणि CS. तर आपल्याला हा पार्ट विचारलेला आहे, तुम्हाला इकडे दिसत असेल. तर तो कोणता दर्शवला जातो, तर तो आहे BS. तुम्हाला आता हे कळणार नाही, मी ह्यावर एक लेक्चर बनवणार आहे, तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. ओके, सध्या हे लक्षात ठेवा. ओके, काय विचारलेलं आहे, GT त्रिवार्तांच्या मतानुसार हा भाग कोणता विभाग दर्शवतो, तर तो आहे BS. ओके, BS. चला आता आपण पुढे जाऊया. क्वेश्चन नंबर 63 आहे, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये डिसेंबर ते जानेवारी महिन्यात सरासरी किमान तापमान असते. किती तापमान असते सरासरी विचारलेलं आहे, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, 16 ते 20 अंश सेल्सिअस इतके सरासरी किमान तापमान असते महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये. आणि केव्हा, तर डिसेंबर व जानेवारी महिन्यामध्ये. क्लिअर, 16 ते 20 अंश. त्यानंतर क्वेश्चन नंबर 64 काय आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते. मृदा टॉपिक आपण घेतलेला आहे. तर महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते, 4 ऑप्शन आहेत, क्षारयुक्त, काळी, वालुकामय की जांभी. तर महाराष्ट्र पठारावर ती आहे काळी रेगूर मृदा आपल्याला आढळते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 65, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात काळी मृदा म्हणजेच रेगूर मृदा जमिनीची खोली सर्वात जास्त आहे, तापी, गोदावरी, कृष्णा की भीमा. तर सर्वांना याचा आन्सर आला असेल, तर खालीलपैकी तापी या नदीच्या खोऱ्यामध्ये आपल्याला काळी मृदा जमिनीची खोली सर्वात जास्त आढळते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 65, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे असं विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे, कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे. 4 ऑप्शन आहेत, जांभी, रेगूर, गाळाची की वरीलपैकी कोणतीही नाही. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, जांभी या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे. ओके.
त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर 67 पाहूया पुढे. तर क्वेश्चन नंबर 67 आहे योग्य जोड्या जुळवा. ओके, कोणती जोडी कोणती आहे ते सांगा. तर क्वेश्चन नंबर 67 आहे योग्य जोडी कोणती ते सांगा. अ गटामध्ये तुम्हाला अभयारण्य दिसत आहेत आणि ब गटमध्ये तुम्हाला स्थान दिसत आहेत. कोणकोणते अभयारण्य विचारलेत? किनवट, कर्नाळा, रेहकुरी आणि दाजीपूर. आणि इकडे तुम्हाला कोल्हापूर, अहमदनगर, रायगड, यवतमाळ व नांदेड हे जिल्हे दिलेले आहेत. तर फर्स्ट आहे किनवट. तर किनवट हे अभयारण्य कोणत्या गटामध्ये येतं, कोणत्या स्थानामध्ये येतं? तर ते आहे किनवट हे अभयारण्य यवतमाळ व नांदेड. त्यानंतर कर्नाळा. कर्नाळा सर्वांना माहिती असेल तर ते कुठे आहे? रायगडमध्ये. त्यानंतर रेहकुरी अभयारण्य आहे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. आणि दाजीपूर गव्यांसाठी प्रसिद्ध असे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि कर्नाळामध्ये जे आहे ते कुठले आहे तर ते पक्षी अभयारण्य रायगडमध्ये. आणि दाजीपूरमधलं गव्यांसाठी प्रसिद्ध आहे ते आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. रेहकुरी अहमदनगर आणि किनवट यवतमाळ व नांदेड. तर याच्यानुसार आपला आन्सर कुठला येईल? ऑप्शन नंबर 2 हे याचं आन्सर आहे. ओके, सर्व अभयारण्य आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हे सर्व आपण डिटेलमध्ये घेतले. याशिवाय राष्ट्रीय उद्याने हे सुद्धा आपण डिटेलमध्ये घेतलेलं आहे. नक्की जाऊन पहा मित्रांनो, आपली प्लेलिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 68. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? सर्वात कमी विचारलेलं आहे. तर 4 ऑप्शन दिले आहेत. लातूर, मुंबई उपनगर, उस्मानाबाद की जालना. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी हे वनक्षेत्र आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 69 आहे खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान विदर्भामध्ये मोडत नाही? ठीक आहे, तर 4 दिलेत तुम्हाला ऑप्शन्स. नवेगाव, गुगामळ, पेंच आणि यापैकी नाही. तर तुम्हाला याचा आन्सर मिळाला असेल. याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. यापैकी कोणतेही नाही. म्हणजे बाकी 3ही अभयारण्य विदर्भामध्येच मोडतात. तर गुगामळ कुठे आहे? गुगामळ आहे अमरावतीमध्ये. पेंच कुठे आहे? तर पेंच आहे नवेगाव कुठे आहे? तर पेंच आपल्याला मिळते नागपूरमध्ये आणि नवेगाव मिळते गोंदियामध्ये. आणि गुगामळ कुठे मिळते? तर त्या अमरावती. म्हणजे हे 3ही राष्ट्रीय उद्याने विदर्भामध्ये मोडतात. ओके, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. ओके, नंतर पुढचा क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 70 आहे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? ओके, तर त्याचा 4 ऑप्शन दिलेत. सांगली, सातारा, रायगड आणि रत्नागिरी. इझी याचा आन्सर ऑप्शन नंबर 3. ओके, रायगडचा समावेश होत नाही. चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, सातारा आणि रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर आता पुढचा क्वेश्चन पाहूया आपण. तर क्वेश्चन नंबर 71 आहे महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागामध्ये? 4 ऑप्शन्स आहेत. विदर्भ, मराठवाडा, कोकण की नाशिक. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 मराठवाडा. या विभागामध्ये सर्वात कमी वनाखालील क्षेत्र पाहायला मिळतं. ओके, आणि आपण मगाशीच पाहिलेलं कोणत्या जिल्ह्याबद्दल? तर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे. आणि सर्वात जास्त कुठे? तर ते आपल्याला गडचिरोलीमध्ये पाहायला मिळतं. आता क्वेश्चन नंबर 72 पाहूया. कोणत्या जिल्ह्याचा सर्वात कमी भूभाग हा वनाखालील आहे? क्वेश्चन नंबर 72 विचारलेला आहे कोणत्या जिल्ह्याचा सर्वात कमी भूभाग हा वनाखाली आहे? तर आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 लातूर या जिल्ह्याचा सर्वात कमी भूभाग हा वनाखाली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 73 आहे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? 4 ऑप्शन दिलेत. विदर्भ, मराठवाडा, कोकण की वरीलपैकी सर्व. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 विदर्भामध्ये महाराष्ट्रातील ओके या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आपल्याला आढळतात विदर्भामध्ये. आणि सर्वात कमी कुठे? आपण मगाशीच पाहिलेलं आहे. तर सर्वात कमी वनाखालील क्षेत्र मराठवाड्यामध्ये. त्यानंतर क्वेश्चन नंबर 74 आहे खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये येतात? कोणत्या? तर भंडारा गोंदिया. टोटल 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. तर ताडोबा, पेंच, नवेगाव की संजय गांधी. तर क्वेश्चन नंबर 74चा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये येतो. ताडोबा कुठे आहे? तर ताडोबा आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, पेंच नागपूरमध्ये आणि संजय गांधी मुंबईमध्ये. बोरिवलीमध्ये आपल्याला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पाहायला मिळतो. ओके, त्यानंतरचा शेवटचा आजच्या लेक्चरमधला क्वेश्चन नंबर पाहूया आपण. क्वेश्चन नंबर 75. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 75.
दिलेल्या महाराष्ट्राच्या नकाशात गडद म्हणजे शेडेड जो पार्ट आहे तो प्रदेश कोणत्या प्रकारची वने दाखवतो? तुम्हाला हा पार्ट दिसतोय, हा आपल्याला कोणत्या प्रकारची वने दाखवतो असा क्वेश्चन आहे. 4 ऑप्शन्स आहेत. निमसदाहरित वने, आर्द्र व शुष्क पानझडी वने, खारपुटी वने की काटेरी झुडपे. हा आपण महाराष्ट्रातील वने टॉपिक डिटेलमध्ये घेतलेला आहे मित्रांनो. ज्याने तो लेक्चर पाहिला असेल त्यांना नक्कीच याचा आन्सर आला असेल. तर क्वेश्चन नंबर 75चा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. म्हणजे हा पार्ट निमसदाहरित वने हा दाखवतो. ओके, कोणता पार्ट आहे हा? निमसदाहरित वने. तर अशा प्रकारे मित्रांनो आजच्या लेक्चरमधले 25 क्वेश्चन्स आपण इकडे पूर्ण करतोय. आणि आज आपण टोटल महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरेमधला 11वा पार्ट पूर्ण केलेला आहे. आणि उद्यापासून आपण महाराष्ट्राच्या सामाजिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे हा सिरीज स्टार्ट करू. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या आर्थिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे ही सुद्धा सिरीज स्टार्ट करू. त्याच्यावरचे सुद्धा आपण असेच पार्टमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण आजच्या लेक्चर इकडे संपवत आहोत. या लेक्चरबद्दल काही डाऊट असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. आणि कोणता तुम्हाला जर लेक्चर हवा असेल कोणत्या एखाद्या टॉपिकवर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आपण तो टॉपिक अगोदर घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.